आवाज येतोय सगळ्यांना? Yes, sir. ओके. चालेल Yes, बघा. sir. Yes, sir. Yes, sir. We have to start with the next point, that is reducing quality of groundwater. It is in the म्हणजे आपण जे काही ऍडिशनल इन्फॉर्मेशन किंवा ऍक्टिव्हिटी कॉर्नर आहेत त्या फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे रिड्युसिंग क्वालिटी ऑफ ग्राउंड वॉटर. म्हणजे दिवसेंदिवस जी पाण्याची ग्राउंड वॉटरची जी काही क्वालिटी आहे ती कशी डिक्रीज होत आहे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. Sometimes toxic substances get dissolved in water, which may seep underground. This may result in the contamination of groundwater. Human activities are mainly the cause for change in the quality of the groundwater. आता बघा जे काही पाणी जमिनीमध्ये इन्फिल्ट्रेशन किंवा सिपेज त्या ठिकाणी होत असेल तर ते होत असताना जे काही टॉक्सिक सबस्टन्सेस असतात ते त्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन ते जमिनीची म्हणजे जे काही वॉटर टेबल आहे किंवा जे जमिनीमध्ये पाणी इन्फिल्टर्ड होतं त्याची जी काही क्वालिटी असेल ते डॅमेज म्हणजे क्वालिटी ही त्या ठिकाणी पुअर होत जाते दिवसेंदिवस. सो ह्युमन ऍक्टिव्हिटीज आर मेनली द कॉज फॉर चेंज इन द क्वालिटी ऑफ द ग्राउंड वॉटर. आपल्या ज्या काही डे टू डे ऍक्टिव्हिटीज आहे त्या ह्या पाण्याची क्वालिटी खराब होण्यासाठी कारणीभूत आहेत. आता त्या कोणत्या कोणत्या आहेत ते समोर दिलेलं आहे. Agricultural activities may add pesticides to groundwater. Then industrial processes add chemicals and certain metals of the groundwater. बघा शेतामध्ये जे काही आजकाल पेस्टिसाइड्स वगैरे यांची फवारणी केल्या जाते तर ते ते सुद्धा त्यामध्ये ऍड होत राहतं कंटिन्युअसली. आणि हे जे पाणी आहे हे जमिनीमध्ये कंटिन्युअसली इनफिल्टर्ड होत राहतं त्यामुळे सुद्धा जी काही पाण्याची क्वालिटी ग्राउंड वॉटरची ती खराब होत राहते. वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये जे काही केमिकल प्रोसेसेस होत असतात ते सुद्धा पाणी बाहेर म्हणजे वेस्ट जेव्हा टाकलं जातं त्यावेळेस ते सुद्धा या पाण्याची क्वालिटी त्या ठिकाणी खराब करत राहत असते. सो हाऊसहोल्ड ऍक्टिव्हिटीज mainly add bacteria, viruses and organic chemicals to the groundwater. आपल्या डे टू डे जे काही रुटीन ऍक्टिव्हिटी आहे घरामधल्या तर त्या जसं डिटर्जंट वगैरे आपण वापरतो त्या ठिकाणी त्यामुळे सुद्धा जे काही पाणी वाहत जातं किंवा जे काही सोप वगैरे आपण वापरतो ते सुद्धा वाहत जाऊन अल्टिमेटली पाण्यामध्ये मिक्स होत राहतं. सो इट विल डिग्रेड द क्वालिटी ऑफ द ग्राउंड वॉटर. Even though water can be treated to get rid of contaminants, this can prove to be very costly. Therefore, we should take care that the groundwater doesn't get polluted. बघा आता हे जे काही ग्राउंड वॉटर पोल्यूट होतं या ठिकाणी त्याची क्वालिटी याला इम्प्रूव्ह करण्यासाठी एक सोल्युशन असं दिलेलं आहे. सो यू कॅन गेट रीड ऑफ द कंटॅमिनंट्स. तुम्हाला जे काही वेस्ट असेल इंडस्ट्रीमधलं वेस्ट असेल घरामधलं वेस्ट असेल त्यावरती प्रोसेस करून ते बाहेर टाकायला पाहिजे. शक्यतो घरामध्ये तर पॉसिबल नाही आहे परंतु ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्यांनी ह्या ऍक्टिव्हिटी राबवायला पाहिजे कारण की त्यांच्यापासून जे काही वेस्ट मॅटर बाहेर पडतं इंडस्ट्रीमधनं ते फार मोठ्या क्वांटिटी मध्ये असते. सो बिफोर पासिंग वेस्ट फ्रॉम द इंडस्ट्रीज इट शुड बी ट्रीटेड. त्यावरती प्रोसेस करायला पाहिजे जेणेकरून जे काही हार्मफुल केमिकल्स त्या ठिकाणी असतील ते रिमूव्ह केल्या जातील आणि नंतर जे काही पाणी बाहेर टाकलं जाईल ते जमिनीमध्ये जरी ऍब्सॉर्ब झालं तरी काही फरक पडणार नाही. नाहीतर काय होईल इट विल गेट ऍब्सॉर्ब अँड क्वालिटी ऑफ द ग्राउंड वॉटर इज गोइंग टू बी रिड्युस्ड. बट ही हॅज मेन्शन वन पॉइंट. इट नीड्स दिस प्रोसेस इज व्हेरी कॉस्टली. ह्या ज्या कंटॅमिनेशन रिमूव्ह करण्याच्या ज्या काही प्रोसेस आहे त्या थोड्याफार प्रमाणात कॉस्टली आहे. त्याच्यामुळे आपण बेटर वे सुरुवातीलाच काळजी घ्यायला पाहिजे की जेणेकरून हे जे काही पाणी असेल ते बाहेर पडून ग्राउंड वॉटरची क्वालिटी त्या ठिकाणी डॅमेज होणार नाही. तर हे झालं रिड्युसिंग क्वालिटी ऑफ दी ग्राउंड वॉटर. प्लीज ट्राय टू एक्सप्लेन. कोण सांगेल? हा गौरी लकडे. Yes, sir. Sometimes harmful or toxic substances get dissolved in water, and this can be seeped in underground and cause uh, reducing quality. And mainly the cause of reducing quality of groundwater are human. Agricultural activities may add pesticides or fertilizers to groundwater.
industries add chemical and certain metals to groundwater from households. Mainly the cause of this from households, the um, bacteria, virus, and some other materials can go in groundwater, and this can be prevented, or we can get rid by but this can be costly. So uh, these are the causes of ground. ओके. बघा नेक्स्ट आहे कन्झर्वेशन. यामध्ये काही मेथड्स लिहिल्या आहे, सोपं आहे. वॉटर कन्झर्वेशनच्या काही मेथड्स आहे त्या चेक करायच्या आपल्याला. Conservation may be the defined as the controlled utilization of natural resources for the benefit of all life so that it may yield sustainable benefits to the present as well as the future generation. Wastage of water should be avoided and management of water resources should be done in all possible ways to conserve the water. ऑलरेडी आपण जे काही वेगवेगळे कारण आहेत ते बघितले. पाणी पोल्यूट होणे, नंतर मिसमॅनेजमेंट. तर हे अवॉइड करण्यासाठी वॉटर कन्झर्वेशनच्या काही मेथड्स आहे, त्या कोणत्या कोणत्या आहेत आपल्या डेली लाईफमध्ये आपण त्या जर का ऍड केल्या तर आपल्याला पाणी हे भरपूर दिवस पुरू शकेल आणि जे काही फ्युचर जनरेशन असेल त्यांना सुद्धा पाणी हे म्हणजे अबंडन्स क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल राहू शकेल. परंतु जर का आपण हे मिसमॅनेजमेंट असंच चालू दिलं तर आपल्यालाच प्रॉब्लेम येईल, फ्युचर जनरेशनचा तर विचार न केलेलाच बरा. सो वी हॅव टू अडॉप्ट द फॉलोइंग स्टेप्स. Following are the some methods to conserve the water which can be followed at individual level. जे प्रत्येकाने ह्या स्टेप जर का फॉलो केल्या तर ते आपल्या सगळ्यांसाठी बेनिफिशियल होऊ शकतात. बघा, फर्स्ट, अवॉइड लिकेज ऑफ वॉटर फ्रॉम टॅप्स अँड पाईप्स. आपल्या घरामध्ये जेवढे काही नळ असतील ते दरवर्षी किंवा रेग्युलरली आपल्याला दिसतात की लीक आहेत, परंतु आपण ते रिप्लेस करत नाही लवकर. तर असं असेल तर ते आपले जे काही मोठे असतील त्यांच्या ध्यानात आणून देणे किंवा जर पॉसिबल असेल तर ते नळ रिपेअर करून घेणे, जेणेकरून थेंब थेंब पाणी जरी म्हटलं तरी ते भरपूर वर्षभर जरी विचार केला तुम्ही तर ते भरपूर क्वांटिटीमध्ये ते वाया जात असतं. Then do not leave the tap turned on when you brush your teeth or wash clothes. कपडे ब्रश करत असताना किंवा वॉशिंग ऑफ क्लोथ करत असताना नळ शक्यतो कंटिन्युअसली चालू ठेवायला नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल जेवढं यूज असेल तेवढंच पाणी ग्लासमध्ये वगैरे घेऊन वापरायला पाहिजे. नाही तर भरपूर जणांची सवय नळ ऑन करून द्यायचा आणि नंतर लवकर बंद करणे. ब्रश करताना शक्यतोवर होत असतं, नंतर शेविंग करताना ह्या गोष्टी होत असतात. नंतर नेव्हर थ्रो वॉटर अननेसेसरीली ऑन द रोड्स सिन्स इट कॅन बी यूज फॉर गार्डनिंग अँड क्लिनिंग. जे काही पाणी असेल जर का तुमच्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल असेल, आता आपण आता काय करत असतो, नळ आले की आपण आपलं गार्डन वगैरे याला पाणी देणे किंवा बायसिकल असेल, कार असतील, व्हेकल्स असतील वेगवेगळे ते वॉश करणे करायला पाहिजे, परंतु एका लिमिटमध्ये त्याला तुम्ही पाणी वापरायला पाहिजे त्या ठिकाणी. नेक्स्ट, अवॉइड अननेसेसरी फ्लशिंग ऑफ द टॉयलेट्स. भरपूर जणांना असं वाटतं की टॉयलेट वापरल्यानंतर त्यामध्ये 4-5 बकेटही पाणी ऍड करायलाच पाहिजे, परंतु असं नाहीये. सफिशियंट क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी पाणी द्यायला पाहिजे, अदरवाईज त्या ठिकाणी भरपूर पाणी वाया जाऊ शकतं. यूज अ मग और बकेट इन्स्टेड ऑफ शॉवर टू टेक बाथ और वॉश युअर कार. आंघोळ करताना आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये शॉवर आहेतच, तर शॉवर असेल तर त्याचं युटिलायझेशन कमी करा. त्या ठिकाणी मग आणि बकेटचा वापर करा, जेणेकरून पाणी हे शॉवरमध्ये समजत नाही की आपण पाणी किती युटिलाइज करतोय. सो ट्राय टू यूज मग अँड बकेट. वॉटर युअर लॉन ओनली व्हेन इट इज निडेड. आपल्या घरी जर का लॉन असेल गार्डन मध्ये, त्याला सुद्धा पाणी जेव्हा जरूरत असेल तेव्हाच द्यायला पाहिजे. अननेसेसरीली पाणी सप्लाय करायला नाही पाहिजे. यूज अ ब्रूम इन्स्टेड ऑफ होस पाईप टू क्लीन द आउटडोअर्स. आपलं घराचं अंगण क्लीन करण्यासाठी आपण पाणी न वापरता शक्यतो झाडूचा वापर करायला पाहिजे, त्या ठिकाणी सुद्धा भरपूर पाणी वाचू शकतं. इन्स्टॉल टॅप्स विथ रिड्यूस फ्लो ऑफ वॉटर. असे
टॅप वापरायचे, असे नळ वापरायचे ज्यामधून पाण्याचा फ्लो हा कमी असेल. म्हणजे आता काही ठिकाणी तुम्ही बघा पाण्याचा फोर्स इतका असतो, म्हणजे नुसता नळ ऑन जरी केला तर एकदम फोर्सफुली पाणी त्या ठिकाणी येत राहतं. तर पाण्याचा फ्लो असा मेंटेन करा की त्या ठिकाणाहून ऑन केल्यानंतर नळ हे किंवा पाणी जे बाहेर पडेल ते स्ट्रीमलाईन असेल किंवा स्लो असेल. तर त्या ठिकाणी भरपूर वेस्टेज होत असतं पाण्याचं. देन रियूज द वॉटर व्हेनेवर अँड व्हेअर एव्हर पॉसिबल. आपल्या घरी आपण जेव्हा कुठे वेस्टेज पाणी असेल तर ते शक्यतोवर आजकाल आरो मधून सगळ्यांच्या घरात भरपूर पाणी वाया जातं, परंतु ते पाणी असं आहे ते झाडांना देता येत नाही. आता त्याचा यूज तुम्ही जास्तीत जास्त टॉयलेटमध्ये वगैरे करू शकता किंवा तुमचं अंगण वगैरे क्लीन करण्यासाठी तुम्ही त्याला फ्लोरिंग क्लीन करण्यासाठी वापरू शकता. अदरवाईज त्याचा यूज शक्यतोवर नाहीये, कारण की तुम्ही ना त्याला कपडे वॉशिंग करण्यासाठी वापरू शकत अदर आणि कार वगैरे वॉशिंगसाठी सुद्धा तुम्ही त्याला वापरू शकत नाही, कारण की त्याचे डाग पडतात त्यावरती. सो यू कॅन यूज फॉर क्लिनिंग द ग्राउंड, म्हणजे तुमच्या अंगणामध्ये जर काही टाईल्स वगैरे असतील त्या क्लीन करण्यासाठी किंवा टॉयलेटमध्ये ते पाणी तुम्ही वापरू शकता. आणि जेवढं पॉसिबल असेल पाणी जर का रिसायकल होत असेल तर त्याचा यूज करायचा प्रयत्न करा. तर ह्या काही सिंपल स्टेप्स आहे त्या तुम्ही सगळ्यांनीच आपण फॉलो करायला पाहिजे, तुम्हीच नाही सगळ्यांनी. आणि घरी सुद्धा तुम्ही जर कोणी लहान मुलं वगैरे असतील त्यांना त्याबद्दल अवेअर करायला पाहिजे. नेक्स्ट, various other methods to conserve the water which can be followed by government authorities, farmers etc. are. आता गव्हर्नमेंटसाठी काही सजेशन्स आहेत आणि फार्मर वगैरे असतील त्यांच्यासाठी काही सजेशन दिलेले आहेत. इकॉनॉमिक युजेस ऑफ वॉटर व्हाईल इरिगेटिंग द क्रॉप्स. ड्रीप irrigation is the technique of watering the plants by making use of narrow tubing which deliver water directly at the base of the plant. This saves water. तुम्ही हे बघितलं असेल ड्रीप इरिगेशन. ड्रीप इरिगेशन मध्ये शेतामध्ये छोट्या छोट्या ट्यूब असतात बघा, आपल्या घरामध्ये जशी नळी असते ना पाण्याची, त्याच पद्धतीचं त्या ठिकाणी त्याचं डायमीटर थोडं छोटं असतं. ब्लॅक काही जणांच्या शेतामध्ये असतीलही, ज्यांच्या घरी शेती त्यांना माहिती असेल. तर झाडं जिथं असेल, झाडाचं मूळ ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणाहून तिथे त्याला होल केलेलं असतं आणि कंटिन्युअसली हे पाईप्स झाडाच्या बेसच्या जवळून पास केलेले असतात, म्हणजे तिथून थेंब थेंब पाणी हे पडेल आणि त्या मुळांना ते पाणी कंटिन्युअसली सप्लाय होत राहील. जेव्हा तुम्ही सप्लाय ऑन करसाल त्याच वेळेस त्याला तिथे पाणी दिलं जाईल. पहिले जे टेक्निक होत्या त्यामध्ये शेतामध्ये त्याला डायरेक्शन वगैरे देऊन नंतर त्याला म्हणजे जसं आपण पाणी सोडलं एका ठिकाणी तर दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जसं तुम्ही कालवे वगैरे काढतो आपण, त्याला असं म्हणू शकता तुम्ही, तर ते थोडंसं हेक्टिक सुद्धा होतं आणि त्यामध्ये पाणी सुद्धा भरपूर वेस्ट जायचं. तर त्याच्यासाठी हे एक ड्रिप इरिगेशन सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, जेणेकरून पाण्याचा जो काही अपव्यय आहे तो होणार नाही. रिसायकलिंग ऑफ वॉटर इन फॅक्टरीज अँड युझिंग इट सेव्हरल टाइम्स बिफोर इट इज डिस्पोज्ड ऑफ. इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त पाण्याचा यूज होत असतो, त्या ठिकाणी त्या पाण्याला रिसायकल करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल जेवढं जेवढं पाणी तुम्ही रिसायकल करू शकता तेवढं करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल थर्मल पॉवर प्लांट असेल, स्टीम पॉवर प्लांट, थर्मल झाला, हायड्रो पॉवर प्लांट झाले, ही दोन्ही पॉवर प्लांटमध्ये वी आर युझिंग वॉटर. आता हे जे पाणी हे तुम्ही परत परत रिसायकल करू शकता. त्या ठिकाणी वर्किंग काय आहे तुम्हाला माहिती आहे. In thermal power plant, we have to convert the water into steam, and that steam is utilized to rotate the blade of the turbines, and it will produce the electricity. After the conversion or after the rotation of the turbine blades, that steam again get condensed. कंडेन्स झाल्यानंतर त्या स्टीमचं परत वॉटरमध्ये कन्व्हर्शन होतं आणि ही जे काही पाणी असेल हे परत तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. आता विचार करा तुम्ही, एवढे मोठी जे इलेक्ट्रिसिटी आपल्याला लागते प्रत्येक घरामध्ये, इंडस्ट्रीमध्ये, तर त्या ठिकाणी पाण्याचं सुद्धा किती मोठं युटिलायझेशन होत असेल. तर हे पाणी त्या ठिकाणी रिसायकल व्हायला पाहिजे. होतं, असं नाही की होत नाही. आणि त्यामध्ये जर काही वेस्टेज होत असेल, हे मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं थर्मल पॉवर प्लांट मधलं, तर अशा ठिकाणी जसं ब्युरेज इंडस्ट्री मी तुम्हाला रिपीटेडली सांगतोय, त्या ठिकाणी तर डायरेक्ट वेस्ट पाणी भरपूर तयार होतं. तर त्या वेस्ट पाण्यावरती थोडंसं ट्रीटमेंट करून ते पाणी जर का रिसायकल होत असेल तर ते सुद्धा करायला पाहिजे इंडस्ट्रीनी. इफेक्टिव्ह फ्लड कंट्रोल अँड एस्पेशली बाय बिल्डिंग डॅम्स अँड रिझर्वायर्स.
जर काही ठिकाणी पूर येत असेल तर त्या ठिकाणी डॅम किंवा छोटे मोठे तलाव धरणं असे बांधायला पाहिजे, जेणेकरून पाणी हे साठवलं जाईल. सॉइल कन्झर्वेशन मेथड्स सच ॲज प्लांटिंग ट्रीज ऑल्सो इन्क्रीज सप्लाय ऑफ ग्राउंड वॉटर. सॉइल कन्झर्वेशन म्हणजे सॉइल इरोजन जर का होत असेल, झाडं नसतील तर तुम्हाला माहिती आहे माती जे काही मुळं आहेत ते जमीन होल्ड करून ठेवतात, पाणी सुद्धा पकडून ठेवतात. त्यामुळं झाडं हे भरपूर लावायला पाहिजे. प्लांटिंग ट्रीज आजकाल प्रत्येक शाळेमध्ये किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेस सुद्धा किंवा गव्हर्नमेंटचे सुद्धा टार्गेट असतात की दरवर्षी एवढे झाडं आपण लावायला पाहिजे. तर ह्या ऍक्टिव्हिटी सगळ्यांनी अडॉप्ट करायला पाहिजे. गव्हर्नमेंट ऑफिस असतील, शाळा असतील, दरवर्षी त्यांनी प्लांटेशन करायला पाहिजे, जेणेकरून सॉइल कन्झर्व होईल. सॉइल कन्झर्वेशन झाली तर ग्राउंड वॉटर लेवल इन्क्रीज होईल. सो इट विल हेल्प इन इन्क्रीज द सप्लाय ऑफ ग्राउंड वॉटर. Then treating sewage and factory waste before disposing them off so that water sources are not polluted. आपण ऑलरेडी बघितलं हा पॉइंट. जर का इंडस्ट्रीमधून काही वेस्ट बाहेर पडत असेल तर ते वेस्ट वॉटर जे असेल तर त्यावरती प्रोसेस करून ते बाहेर टाकायला पाहिजे, जेणेकरून जर सपोज एखादा तलाव किंवा नदी त्या ठिकाणून वाहत असेल आणि त्यातलं पाणी जर चांगलं असेल तर ते पाणी कंटॅमिनेट होऊ शकतं. सो बेटर वे यू कॅन प्रोसेस दॅट वॉटर अँड देन डिस्पोज दॅट वॉटर इन टू द वॉटर बॉडीज. अदरवाईज जे काही तुमचं चांगलं पाणी आहे ते आणि हे इंडस्ट्रीमधून आलेलं पाणी यामुळे ते सुद्धा चांगलं पाणी खराब होईल. जसं आपण एक्झाम्पल बघितलं होतं मागे गंगा नदीचं, ते आजकाल तुम्हाला हे मागे सांगितलं होतं मी की सध्या गव्हर्नमेंटने त्यावरती भरपूर खर्च केलेला आहे. म्हणजे गंगा नदी क्लीन करण्यासाठी गव्हर्नमेंटला भरपूर करोडो रुपये खर्च करावे लागतात आजच्या डेटमध्ये फॉर क्लिनिंग द रिव्हर, आणि तो प्रोजेक्ट झालेला आहे. ऍक्च्युली असं एवढा मोठा पैसा म्हणजे आपल्या चुकीमुळे आपणच त्यावरती भरपूर असा खर्च करतोय. Then using biodegradable fertilizers and pesticides so that groundwater is not contaminated. आपण जस्ट आज सुरुवातीलाच बघितलं ग्राउंड वॉटरची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी जे काही फर्टिलायझर असतील, ऑर्गॅनिक केमिकल असतील, म्हणजे बायोडिग्रेडेबल फर्टिलायझर वापरायला पाहिजे. केमिकल्सचा यूज, पेस्टिसाइडचा यूज हा त्या ठिकाणी कमी करायला पाहिजे, जेणेकरून ग्राउंड वॉटरची क्वालिटी ही खराब होणार नाही. ऑर वी कॅन से ग्राउंड वॉटर इज नॉट कंटॅमिनेटेड. तर यामध्ये तुम्हाला अजून काही सजेशन असतील तुम्ही त्यात ऍड करू शकता. आपल्या म्हणजे यात भरपूर गोष्टी ऍड करू शकता तुम्ही. जसं यामध्ये अजून लिहिण्यासारखं असं की तुम्ही काही लोक जनावरं त्यामध्ये धुतात. म्हणजे तुम्ही बघितलंही असेल गाई म्हशी हे वॉश करण्यासाठी लोक डायरेक्टली त्या कपडे धुणे, क्लॉथ्स हे सुद्धा भरपूर जण तिथे करतात खेड्यांमध्ये. शहरांमध्ये कमी प्रमाण, परंतु खेड्यांमध्ये जिथे जिथे वॉटर बॉडीज असेल त्या ठिकाणी त्या लेडीज कपडे घेऊन जातात आणि तिथे त्याला वॉश करतात. नाहीतर जनावरं त्या ठिकाणी धुणे हे सुद्धा चुकीच्या ऍक्टिव्हिटी आहेत, त्या आपण रिड्यूस करायला पाहिजे. या ऍक्च्युली हा पॉइंट असायला पाहिजे होता यामध्ये. आपण 6 मध्ये बघितलेलं आहे. देन चला एकदा रिपीट करा एक जण कोणीतरी. व्हॉट आर द मेथड्स ऑफ वॉटर कन्झर्वेशन? हा शरयू. यस सर. सर वॉटर कन्झर्वेशन करण्यासाठी आपण काही मेथड्स फॉलो केले पाहिजे. नळ आणि जे टॅप आणि पाईप्स त्यामध्ये जर लीक असेल तर ते ठीक करायला पाहिजे. आणि आपण जेव्हा कपडे धुवू किंवा दात घासू तेव्हा आपले जे नळ आहे ते सुरू नाही ठेवायला पाहिजे. जेव्हा आपल्याला त्याचं काम पडेल तेव्हाच आपण ते सुरू करायला पाहिजे. आणि जो घरातला गार्बेज किंवा जे वेस्ट वॉटर आहे ते आपण जर गरज नसल्यास आपण रोडवर असं फेकायला नाही पाहिजे. आणि टॉयलेट्स वगैरे मध्ये जे आपण पाणी यूज करतो, जर जेवढं त्याला सफिशियंट पाणी तेवढंच त्यामध्ये यूज करायला पाहिजे. शिल्लक पाणी यूज नाही करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण कार धुत असू, अंघोळ करत असू तेव्हा बकेट, मग याचा यूज केला पाहिजे. आणि लॉन वगैरेला जेव्हा गरज असेल तेव्हाच पाणी द्यायला पाहिजे. विनाकारण शिल्लक पाणी देऊन वेस्ट नाही करायला पाहिजे. आणि आपले हाऊसचे जे आउटडोअर्स आहे ते क्लीन करण्यासाठी वॉटरचा यूज न करता आपण ते झाडू किंवा फळांनी यूज करून क्लीन करायला पाहिजे.
ओके. आणि आपल्याला जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा जे वॉटरचा रियूज करायला पाहिजे. आणि शेतामध्ये पण आपण ड्रीप इरिगेशन सारखे मेथड्स यूज करून फक्त प्लांट्सलाच पाणी मिळेल या पद्धतीचे मेथड्स यूज करायचे. आणि फॅक्टरीज इंडस्ट्रीजमध्ये पण वॉटरचं रियूज होईल, वॉटर रिसायकल करता येईल याचं ट्राय केला पाहिजे. आणि जिथे फ्लड वगैरे येतील तर तिथे त्यांनी डॅम वगैरे बांधायला पाहिजे, जेणेकरून जे फ्लडमध्ये पाणी येईल त्यामुळे ते साचून राहील. आणि आपण सॉइल कन्झर्वेशन किंवा वॉटर कन्झर्वेशन करण्यासाठी जास्तीत जास्त प्लांट्स लावायला पाहिजे, जेणेकरून त्यांची मुळे सॉइलला पकडून ठेवतील आणि त्या सॉइल असल्यामुळे वॉटरचं पण वेस्ट वाचेल. आणि फॅक्टरीज इंडस्ट्रीमध्ये काही पण त्याचे जे वेस्ट मॅटर आहे ते कोणत्या पण वॉटर बॉडीजमध्ये सोडताना त्याच्यावर आधी ट्रीटमेंट केली पाहिजे. आणि बायोडिग्रेडेबल फर्टिलायझर आणि पेस्टिसाइड्सच यूज केले पाहिजे, जेणेकरून वॉटर पॉल्युशन होणार नाही. ओके, गुड. चालेल, तर ह्या सगळ्या मेथड्स आहेत या ठिकाणी. नेक्स्ट, water is the gift of nature we must learn to honor. In 1992, the United Nations declared 22nd March of each year as the World Water Day. म्हणजे युएनने काय केलेलं, युनायटेड नेशन्सनी 1992 मध्ये हे डिक्लेअर केलं की 22 मार्च हा जो दिवस असेल त्याला वर्ल्ड वॉटर डे म्हणून सेलिब्रेट करायचं आहे. म्हणजे हे प्रत्येकाला दरवर्षी रिकॉल होईल. हे डे सेलिब्रेट करण्यामागचं इंटेन्शन हेच असतं की फॅशन म्हणून नाही सेलिब्रेट करत कोणताही दिवस. आता भरपूर प्रत्येक दिवस काही ना काही नवीन मेसेज तुम्ही बघता व्हॉट्सअपला, हा दिवस तो दिवस. तर ते दिवस याच्यासाठी सेलिब्रेट केले जातात की आपल्याला त्या गोष्टींचं महत्व, जसं वॉटर डे आपल्याला दरवर्षी ऍटलीस्ट रिकॉल व्हायला पाहिजे की आपण पाण्याचं युटिलायझेशन, जर सपोज वॉटर डे नसेल त्या ठिकाणी तर रुटीन प्रोसेस म्हणजे वर्ष येईल आणि वर्ष जातील, परंतु ऍटलिस्ट काही जणांना जरी क्लिक झालं की आज 22 मार्च आणि आज वर्ल्ड वॉटर डे, ऍटलिस्ट ते क्लिक झाल्यानंतर काय होतं की त्यांना थोडंसं अवेअरनेस येतं. म्हणजे काही ऍक्टिव्हिटी गव्हर्नमेंट राबवत असते दरवर्षी. तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला काही बॅनर्स वगैरे करायला सांगतात. त्यामुळे काय होतं की समाजामध्ये जागृती निर्माण होण्याचं काम होतं. त्यासाठी हे डेज सेलिब्रेट करत असतात. So water forms an essential ingredient of our life, yet we misuse it. Effective strategies must be planned out for not only managing the water supply but also managing the demands properly. म्हणजे डिमांड आणि सप्लाय ह्या दोन गोष्टी प्रॉपरली मॅनेज होण्यासाठी सुद्धा आपण हे जे काही पाण्याचं युटिलायझेशन हे व्यवस्थित करायला पाहिजे. Whenever you see a leaking tap in your house, put a bucket below it and see how much water gets collected within hours. This is the amount of water which would have gone waste, so a plumber should be called to mend the leakage immediately. हे एक्झाम्पल तुम्ही प्रत्येकाने घरात राबवू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये असा एखादा नळ असतोच, म्हणजे 80-90% तरी हे सापडतच. तर ऍटलिस्ट त्या ठिकाणी तुम्ही एक्सपेरिमेंट म्हणून काय करा, ठीक आहे रिपेअर नसेल करा तर त्याखाली एखादी बकेट वगैरे ठेवा, जेणेकरून 5 किंवा 6 घंट्यामध्ये ती बकेट भरल्यानंतर ते पाणी तुम्ही वापरू शकाल. तुम्हाला रिपेअरचा खर्च नसेल करायचा तर हे करू शकता, म्हणजे जेणेकरून ते बकेटभर पाणी दिवसभरात वाया जाणार नाही. विचार करा 24 घंट्यामध्ये जर कधी बकेट 2 किंवा 3 घंट्यामध्ये भरत असेल तर 24 घंट्यामध्ये किती बकेट पाणी वाया जाऊ शकतं. आता सध्या सहज पाणी अवेलेबल होतंय म्हणून आपण एवढं केअरलेस असू शकतो, परंतु जर का पाऊस पडला नाही तर मग त्या एका बकेटसाठी सुद्धा आपल्याला फार मेहनत घ्यावी लागते आणि जे काही कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला फेस करावे लागतात ते काही जणांनी फेसही केले असतील. लकीली आता 2-4 वर्षामध्ये आपल्या इथे काही विशेष प्रॉब्लेम नाहीये पाण्याचा, परंतु हे रोटेशन आहे. आता 2-3 वर्ष चांगले गेले तर असं नाही होणार की पुढच्या वर्षी पाऊस राहील. इट मे चेंज, सिच्युएशन मे चेंज आणि याचे इफेक्ट आपल्याला इमिजिएट जाणवतात. असं नाही की याचा इफेक्ट आपल्याला नेक्स्ट जनरेशनला बघायला भेटेल, तर याचा इफेक्ट आपल्यालाच बघायला भेटेल. जर का 2 वर्ष कधी व्यवस्थित पाऊस झाला नाही तर आपल्या तिथे आपण 2-4 वर्षापूर्वी बघितलेलं की पाण्याचा शॉर्टेज आलेला होता. तर त्यामुळं अवेअर राहा आणि बाकीच्यांना सुद्धा अवेअर करत चला.
हा एक चार्ट दिलेला आहे, आपला मॅप दिलेला आहे इंडियाचा, इंडिया अॅन्युअल रेनफॉल, आणि त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, जसं हा चार्ट बघा, जे कलर्स दिलेले आहे ना, जो एकदम डार्क कलर आहे पहिला, हा अबाउट 400 सेंटीमीटर रेनफॉल इन सेंटीमीटर, म्हणजे या एरियामध्ये जसं जिथे डार्क कलर दिसतो तुम्हाला या साईडला, तर इथे अरुणाचल वगैरे हे जे प्रदेश आहे या साईडचा, या साईडला भरपूर पाऊस असतो, आपल्याला माहिती आहे. तर या साईडला डार्क कलर दाखवलेला आहे. नंतर शेडिंग वेगवेगळ्या आहेत. आता बघा, सगळ्यात कमी पाऊस जे व्हाईट कलर दाखवलेला आहे एकदम, ऍक्च्युली या साईडला राजस्थान वगैरे साईड ही जी आहे 0 to 20 मिलीमीटर. तर या नकाशामध्ये एकच सांगायचं त्यांना की फक्त रेनफॉल कसा व्हॅरी होतो पूर्ण देशामध्ये आपल्या, ते कलरच्या फॉर्म मध्ये दाखवलेलं आहे. कलर म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटच फिगर ही कलर असायला पाहिजे होती. ठीक आहे, हा ऑब्झर्व करून घेसाल एकदा. नेक्स्ट, given is the rainfall of map of India, it gives the average rainfall over different regions. Study the map to see which region are deficient in rainfall and which region receive high amount of rainfall. हे तुम्ही त्या कलर वरून ऑब्झर्व करू शकता. तुम्हाला तिथे कलरिंग दिलेली आहे. डार्क कलर असेल तर सगळ्यात जास्त पाऊस, एकदम व्हाईट कलर असेल त्या ठिकाणी एकदम कमी पाऊस. तर अशी एरिया तुम्हाला त्या ठिकाणी सापडतील की भारतामध्ये कुठे कुठे जास्त पाऊस आहे, कुठे कमी आहे. स्टडी इन डिटेल the area in which you live, how is the rainfall spread over year in this area, are there months in which there is excess water and other months in which there is shortage of water, what are the irrigation facilities in the area. ठीक आहे, आपला आपला एरिया बघा, महाराष्ट्र कसा दिसतोय पाऊस, किती सेंटीमीटर आहे तुमच्या हिशोबाने महाराष्ट्रामधला पाऊस इथे जर आपण विचार केला तर. आता ऍक्च्युली इथून जर का तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं, इथे समजणं कठीण आहे, नकाशा हा ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळं 60 to सर 20. सर 60 to 100 हा, मला तोच वाटतोय, 60 to 100च्या रेंज मध्ये आहे आपण, मिडल रेंज मध्ये. आणि सर आजूबाजूला 40 to 60 पण आहे. हा, म्हणता येईल तसंही. आता जे 60 to 100 आहे ना, त्या रेंज पासून इथे हे जे बॉक्सेस दिले हे आपल्याला इथं बुक मध्ये सगळे व्हाईटच दिसतात आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडस आयडेंटिफाय करायला कठीण होतं ते. तर ठीक आहे, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडतो तो मध्यम स्वरूपाचा असतो. आपल्याकडं जून ते 4 महिन्यात त्यामध्ये व्यवस्थित पाऊस पडतो, ना जास्त पडत ना कमी पडत, म्हणजे आपल्याला जेवढे रिक्वायर्ड त्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर हे झालं नकाशाच्या स्वरूपात इन्फॉर्मेशन दिली होती त्यांनी. नेक्स्ट आहे कन्झर्वेशनची महत्वाची मेथड ही रेन वॉटर हार्वेस्टिंग. या ठिकाणी फिगर सुद्धा दिलेली आहे तुम्हाला रेन वॉटर हार्वेस्टिंगची. बघा, व्हॉट इज मीन बाय रेन वॉटर हार्वेस्टिंग. रेन वॉटर हार्वेस्टिंग इज द गॅदरिंग अँड कलेक्शन ऑफ रेन वॉटर फ्रॉम द रूफटॉप्स, रोड्स अँड सरफेस रन ऑफ अँड स्टोरिंग इट इन द टँक्स. म्हणजे आपल्या पाऊस जेव्हा पडतो तर शक्यतो छतावरती भरपूर असा पाऊस पडत असतो. कंटिन्यू जर पाऊस झाला, तुम्ही बघितलं असेल, आपण त्याला आउटलेट काढलेले असतं आपल्या छताला, तर त्यामधून एखादा भरपूर पाऊस जर झाला तर भरपूर मोठं पाणी असं कंटिन्युअसली आणि भरपूर वेळ चालू राहतं. तर हे जे पाणी वेस्टेज जातं पाऊस पडल्यानंतर, याला एका व्यवस्थित ठिकाणी गॅदर करायचं. म्हणजे आपला जो टेरेस असेल त्याला व्यवस्थित स्लोप द्यायचा, एका ठिकाणी सगळं पाणी एका साईडला येईल आणि एकाच साईडला ओपनिंग ठेवायची. सगळ्या साईडला ओपनिंग ठेवलं तर ते पाणी सगळ्या साईडने निघून जाईल. तर हे पाणी एका ठिकाणी कलेक्ट करायचं, त्याला एकच आउटलेट ठेवायचं पूर्ण छताला, आणि ते खाली आल्यानंतर त्याला व्यवस्थित शोष खड्डा म्हणतो आपण त्याला, सोकपीट, तर असं सोकपीट बांधून जमिनीमध्ये ते पाणी सोडून द्यायचं. तर या मेथडला म्हणतात रेन वॉटर हार्वेस्टिंग. It can also be used directly to recharge the groundwater in areas with inadequate groundwater supply or surface resources. Rainwater harvesting offers an ideal solution. असं नाही की पाणी म्हणजे ज्या ठिकाणी शॉर्टेज असेच लोकांनी ह्या मेथड अडॉप्ट करायच्या आहेत, सगळ्यांनीच अडॉप्ट करायला पाहिजे. ज्यांच्याकडे भरपूर पाणी त्यांनी करायला पाहिजे.
आता काही जणांच्या घरी ज्या विहिरी असतील किंवा बोर असतील त्यांना भरपूर पाणी असतं, तरी सुद्धा ही मेथड अडॉप्ट करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते पाणी वेस्ट जाणार नाही. So rainwater harvesting is being encouraged by government these days as an important method of conserving groundwater in houses. It is done by allowing rainwater falling on the roofs of building to flow into a deep trench in the ground. It thus replenishes groundwater instead of flowing off it into drains that empty into rivers. This simple method has been very successful wherever it has been tried and has resulted in raising the groundwater level in that area. या ठिकाणी ऍक्च्युली यांनी याच्या स्टेप्स द्यायला पाहिजेत तुम्हाला, हाऊ टू प्रिपेअर अ सोक पीट. कारण की रेन वॉटर हार्वेस्टिंग असं वरवर स्टडी न करता हाऊ टू कन्स्ट्रक्ट अ सोक पीट, म्हणजे त्याचे डायमेन्शन काय असायला पाहिजे, त्यामध्ये कसले कसले कोणते कोणते मटेरियल वापरतात. जसं सुरुवातीला माझ्या मते, मला जेवढं नॉलेज आहे त्या संदर्भात, त्यामध्ये सुरुवातीला मोठे दगड असतात, नंतर त्या ठिकाणी आय थिंक कोळसा वगैरे टाकतात, चारकोल वगैरे, नंतर एकदम बारीक रेती टाकतात, म्हणजे जाड रेती, बारीक रेती, एवढ्या लेयर्स त्या ठिकाणी ऍड करतात, जेणेकरून हे पाणी जेव्हा इनफिल्टर्ड होईल सॉइल जमिनीमध्ये, तर ते पास ऑन होत असताना, म्हणजे पाणी जेव्हा जमिनीमध्ये झिरपत जाईल त्यावेळेस काय होईल, हे पाणीची इम्प्युरिटी जी असेल ती कमी कमी होत जाईल. त्यामध्ये जर काही वेस्ट मॅटर असतील किंवा काही इम्प्युरिटी असतील तर त्या शॉर्ट आउट होतील या वेगवेगळ्या लेयर्समध्ये, आणि नंतर ते पाणी जमिनीच्या आतमध्ये जे काही ग्राउंड वॉटर म्हणतो आपण त्या ठिकाणी ते पोहोचेल आणि ते शुद्ध म्हणजे प्युअर फॉर्म मध्ये राहील. 100% प्युअर नाही, परंतु बऱ्यापैकी त्या ठिकाणी फिल्ट्रेशन होईल. तर तुम्हाला शाळेमध्ये वगैरे आहे का म्हणजे रिगार्डिंग सोक पीट, त्याला मराठीत शोष खड्डा म्हणतो आपण? सर सोकपीटचं तर नाहीये, पण ज्यामध्ये जे लेअर टाकतात ना त्याचा आहे आम्हाला. तेच समजा, म्हणजे सोक पीट कसं तयार करतात हे काय झालं, तुम्ही 6 मध्ये सुद्धा रेन वॉटर हार्वेस्टिंग, रूफचं वॉटर कलेक्ट करायचं, त्याला डिस्चार्ज करायचं जमिनीमध्ये, एवढं स्टडी करतोय आपण. परंतु हा थोडस यावर्षी काय असायला पाहिजे होतं त्या ठिकाणी, हाऊ टू प्रिपेअर अ सोक पीट, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग मध्ये सोक पीट कसा तयार करायचा, ऍटलीस्ट मिनिमम डायमेन्शन्स. ठीक आहे, डायमेन्शन व्हॅरी होऊ शकतात, ज्याच्याकडे जशा जागा अवेलेबल आहे तसं तो डायमेन्शन व्हॅरी करू शकेल, परंतु या ठिकाणी ऍटलीस्ट त्यामधले मटेरियल्स कोणते. आपल्या इथे मी एका ठिकाणी बघितलं होतं म्हणून मला ते एवढं माहिती आहे की त्यामध्ये वेगवेगळ्या लेयर्स टाकतात आणि हे पाणी त्यामधून ऍब्सॉर्ब होतं किंवा इनफिल्टर्ड होत असतं. तर बघा तुमच्या आजूबाजूला जर कोणाच्या घरी आहे का सोकपीट तयार केलेलं शोष खड्डा? सर होता पण तो बुजवला आहे. आजकाल नवीन जे घर बांधतात ते लोक म्हणजे थोडस अवेअर आहेत त्या बाबतीत, माहिती सगळ्यांनाच आहे, फक्त आता कसं आहे, जोपर्यंत प्रॉब्लेम फेस होत नाही तोपर्यंत कोणी ऍक्शन घेत नाही. चालेल, ठीक आहे, कुठपर्यंत आलो होतो आपण? डीप ट्रेंच. इट डज रिप्लेनिशेस ग्राउंड वॉटर इन्स्टेड ऑफ फ्लोईंग ऑफ इट ड्रेन्स द एम्प्टी इंटू रिव्हर. हे झालं होतं आपलं. तर हे सगळं पाणी नदीला जाऊन भेटेल किंवा समुद्रामध्ये जाऊन भेटेल, तर तसं न होता आपण आपल्याला जे निसर्गाने सहज आणि फ्री मध्ये भेटलेलं पाणी आहे ते आपण कन्झर्व करायला पाहिजे. या मेथडून आपल्याला तेवढंच समजतंय. So rainwater harvesting has traditionally been practiced in India. Some traditional water harvesting systems were bawris, jhris, etc. Many of them modern water harvesting structures used in India are based on these models. हे बावरी राजस्थानी वर्ड आहे, तुम्हाला मागे सांगितलं मी, बावरी किंवा आपण त्याला बावडी असं सुद्धा म्हणतात, किंवा झिरी. झिरी म्हणजे एक छोटासा खड्डा असतो नदी नाल्यांमध्ये जे काही पाणी वाया जातं त्याला अवॉइड करण्यासाठी त्याला झिरी, JHIRIE असं म्हटलेलं आहे.